हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी कुरकुरीत अशी पालक चाट। त्यासाठी इथे मी मीडियम साईजचे पालकाची पानं देठ काढून स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहेत। आता आपण पालक भजी बनवण्यासाठी बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया। या ठिकाणी मी इथे 2 मोठे चमचे भरून बेसन पीठ घेतलेले आहे। 2 ते 3 चमचे राईस फ्लॉवर घेऊया, तांदळाचं पीठ घेऊया। आता चवीप्रमाणे यामध्ये मी मीठ टाकून घेते आहे। 1 ते 2 चमचे इथे मी लाल तिखट वापरत आहे। अर्धा चमचा हळदी पावडर घेते, 1 चमचा जिरे घेते, 1 चमचा ओवा घेऊन हातावरती थोडा क्रश करून यामध्ये ॲड करूया। आता 1 छोटा चमचा हिंग पावडर यामध्ये टाकून सर्व मिश्रण चमच्याने छान असं एकजीव करून घेऊया। थोडं पाणी ॲड करून छानसं असं बेसन पिठाचं भजीसाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं। बेसन पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, कोणतेही त्याच्यामध्ये गुठळी अथवा लम्प्स राहिले नाही पाहिजेत। पहा, छानसं असं आपलं पालकाच्या भजींसाठीचं बॅटर या ठिकाणी तयार आहे। आता कडकडीत तापलेलं 2 चमचे तेल यामध्ये मी ॲड करते। आता मी गॅसवरती तेलही गरम झालेलं आहे आपलं। आता पालकाची पानं यामध्ये आपण बेसन पिठामध्ये डिप करून घेऊया। आता सावकाश गरम तेलामध्ये एक पालकाचं पान बेसन पीठ लावून सोडायचं तेलामध्ये। गॅसची फ्लेम मीडियम हायच ठेवायची। एका बाजूनी भजी छान कुरकुरीत तळले गेल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटी करून घ्यायची। दोन्ही बाजूनी भजी छानसे अशी गोल्डन ब्राऊन कलर होतोपर्यंत तळून घ्यायचे। हे आपले पालकची भजी आहेत। या ठिकाणी आपल्याला पालक चाट बनवायचा आहे। दोन्ही बाजूनी व्यवस्थित छान अशी क्रिस्पी कुरकुरीत पालकची भजी तळून घेऊया। सध्या बाहेरील वातावरण असं आहे ना, त्यामुळे नेहमीच आपल्याला काहीतरी टेस्टी आणि जरा तिखट चमचमीत खायची इच्छा होते। त्यामुळे मुलांना हा पालक चाट हा किंवा पालकाची भजी छान ऑप्शन आहे। पहा, या ठिकाणी आपली भजी छान तळले गेलेले आहेत। मी आता ते काढून घेते। आता या ठिकाणी उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो किसणीने किसून मी थोडं प्रत्येक भजीवरती बटाटा टाकून घेते आहे। तुम्ही हाताने स्मॅश करून बटाटा टाकला तरी चालतं। आता थोडंसं वरनं मी मीठ भुरभुरते। या ठिकाणी तुम्ही चाट मसालाही वापरू शकता। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे चाट मसाला अथवा बटाट्याचा वापर करू शकता। आता थोडंसं लाल तिखट भुरभुरते मी वरनं। आता बारीक चिरलेला कांदाही वरून टाकूया। आता कांदा टाकून झाला की बारीक शेव घेते आहे मी, तीही प्रत्येक भजीवरती वरनं थोडी टाकूया। आता इथे आंबट गोड चिंचेचं पाणी आहे, ते टाकून घेते। चिंचेच्या पाण्याऐवजी इथे तुम्ही गोड दह्याचा वापरही करू शकता। आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने सर्व पालकची भजी गार्निशिंग करून घेऊया। पहा, या ठिकाणी आपलं पालक चाट तयार आहे। क्रिस्पी कुरकुरीत व टेस्टी असे। आवडलं तर तुम्हीही नक्की तयार करा। गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा। लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत स्टे सेफ, स्टे हेल्दी। आज मम्माने संडे स्पेशल पालक चाट बनवलंय आणि मी टेस्ट करणार आहे। सो लेट्स गो। एकदम छान क्रिस्पी झालंय, हेल्दी पण आहे, खूप छान झालंय। नक्की ट्राय करा।